महाराष्ट्र राज्य शिक्षा परिषदेकडून टेट परीक्षेसाठी यंत्रणेची निश्चिती करून शासनात मान्यतेसाठी प्रस्ताव म्हणजे राज्य परीक्षा परिषदेकडून ती बाब मंत्रालयात जाईल आणि सचिवालयापर्यंत पोहोचेल म्हणून त्यांच्याकडनं ती मान्यता येईल. मग त्यानुसार सांगण्यात येत आहे की शासनाकडून टेट परीक्षेसाठी पात्र यंत्रणेची निश्चित मान्यता मिळते. जी काही त्यांच्याकडनं मान्यता मिळणार ती 17/10/2022 पर्यंत मिळणार आहे. टेट परीक्षेसाठी निवडलेल्या यंत्रणेस परीक्षेच्या ऑनलाईन आयोजनासाठी यंत्रणेने नमूद केलेल्या अटी व शर्तीनुसार तयार करण्यासाठी आवश्यक कालावधी जो लागणार आहे तो 4 महिन्याचा लागणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे, जो 17/2/2023 पर्यंत म्हटलेला आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून निवडलेल्या यंत्रणेकडून टेट ऑनलाईन परीक्षेचे वेळापत्रक घोषित करण्यासाठी 16/12/2022 पर्यंत ही वेळापत्रक जाहीर करण्यात येईल. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून निवडलेल्या यंत्रणेकडून टेट ऑनलाईन परीक्षेचे प्रत्यक्ष आयोजन करणे जे 17/2/2023 ते 28/2/2023 दरम्यान ही बाब घडणार आहे. कालमर्यादा आहे यासाठी पूर्ण ड्युरेशन देण्यात आलेलं आहे की या परीक्षा परिषदेने निवडलेल्या यंत्रणेकडून ऑनलाईन परीक्षेचे स्वरूप आहे हे 17 पासून ते 28 फेब्रुवारीच्या दरम्यान आहे आणि नंतर याचा जो निकाल आहे तो 5/3/2023 पर्यंत या संबंधित यंत्रणेकडून. विद्यार्थी मित्रांनो, हे सगळा टेंटेटिव्ह प्रोग्राम आहे. यामध्ये चेंजेस घडण्याची शक्यता आहे. हे फायनल होण्यासाठी पण वेळ लागू शकतो. ज्यामध्ये शासन त्यांची भूमिका मांडू शकतं. हा सगळा टेंटेटिव्ह प्रोग्राम आहे, रोडमॅप आहे. याच्यामध्ये थोडासा बदल होण्याची शक्यता आहे कारण अशा गोष्टी जेव्हा शासन त्यांच्या तर्फे मांडत असतं तेव्हा काही टेक्निकल इश्यूज असतात, त्यांना पण ते फेस करत असतात. त्याच्यामुळं अशा यंत्रणा काम करत असताना जी काही त्यांच्यासमोर जी काही अडचण असते, ज्या काही त्यांचं म्हणणं असतं ते पण बघणं गरजेचं असतं आणि अशा यंत्रणा त्यांची सर्व बाबी घेऊन त्यांची प्रक्रिया पार पाडेल आणि त्याच्या संदर्भामध्ये त्यांचं जे काही शेड्यूल आहे ते परत याच्यामध्ये थोडासा 19-20 होण्याची शक्यता आहे, पण निकाल हा 5/3/2023 पर्यंत लावण्याची शक्यता जास्त दिसते. मान्य उच्च न्यायालयाने त्यांना ती मर्यादा डिसेंबरपर्यंत घालण्यात आलेली होती, पण त्यांच्यातर्फे 140 दिवसाचा हा पूर्ण शेड्यूल असतो असं त्यांच्यातर्फे सांगण्यात आलेलं आहे आणि म्हणून हा शेड्यूल पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये राबवला जाण्याची शक्यता आहे. म्हणून मित्रांनो, पूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. टेट परीक्षा घेतली जाणार आहे. त्याचा शेड्यूल पण त्यांनी मान्य उच्च न्यायालयामध्ये दाखल केलेला आहे आणि तो त्यांच्या यंत्रणेमार्फत इथे ॲफिडेव्हिटवरती देण्यात पण आलेला आहे. त्याच्यामुळे पूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी परीक्षेसाठी शुभेच्छा. त्यांनी परीक्षेची तयारी जोमात करावी. दुसरी टेट असणार आहे. अशा 5 टेट त्यांना पूर्ण याच्या करिअरमध्ये देतात. त्याचा उच्च स्कोअर असतो ज्या टेटचा तो कन्सिडर केला जातो सिलेक्शन प्रोसिजरसाठी. ज्याचे चांगले मार्क असतात त्याच्यासाठी सिलेक्शन प्रोसिजरमध्ये ती मदत होते. खेदाची बाब आहे की मागच्या 5 वर्षामध्ये ही टेट झालेली नव्हती, त्यामुळे ही टेट आता सध्या झालेली शेड्यूल करण्यात आलेली आहे. त्यामध्ये मान्य उच्च न्यायालयाचा फार मोठा सपोर्ट आहे सर्वांना आणि राईट टू एज्युकेशन ॲक्टचं इम्प्लिमेंटेशन राज्य सरकारने करावं असं त्यांची भूमिका आहे. राज्य सरकारने योग्य पद्धतीने पाडावी हे पण शासनाचं कर्तव्य आहे. त्यामुळे सर्वांसाठी ही आनंदाची बाब आहे. सर्वांना टेट परीक्षेसाठी शुभेच्छा. येणाऱ्या कालावधीमध्ये सर्वांनी या संदर्भामध्ये अतिरिक्त गोष्टीमध्ये वेळ न दवडता अभ्यासाकडे लक्ष दिलं तर त्यांचा टेटचा स्कोअर चांगला येण्याची शक्यता दाट आहे. तर सर्व विद्यार्थ्यांना, सर्व मित्रांना, सर्व सहभागी यांचे खूप खूप धन्यवाद. त्यांनी लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये मला मदत केली, सपोर्ट केला आणि पुढील परीक्षेसाठी सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो. मी ॲडव्होकेट केदार उच्च न्यायालय औरंगाबाद. धन्यवाद.